Hello friends, today we will discuss about a very interesting topic, name is cherry tree. Before we start it, here I would like to introduce myself. My name is Mr. A.B. Naik and here I am going to teach you English for 11 standards. But before we start it, here I would like to welcome those students who has taken admission in our institute. Okay, now from today we are going to discuss section 2, 2.1 cherry tree. Before we discuss about the cherry tree, here just glance on the first point, that is icebreaker. First we are going to learn what is the meaning of the icebreaker. In short, in simple language we can say that icebreaker means introduction of the topic. There are some questions and the board expected that student should be solve themselves. In short, we can say that it is such type of the personal response question, and here we are going to solve it. So glance on the first question. Which is the first question? Trees are revealed because. What are the reasons? Mention here 1, 2, 3, 4 point. We expect 4 point from your side. First, we try to understand what is the meaning of this word. In Marathi, we can say that pavitra or sacred, we can say that zhadana apan pujaniya ka manto, zhadana apan pavitra ka manto. In simple language, we can say that what are the importance of the trees? It is a simple question to us. One is done for to you. They mention the first point. The first point is like that one. They give us joy. Okay, like that one, you add your own point. And here I am giving you some few times. Now take your own time. Prashna asa hai, झाडांना पवित्र असं का म्हटलं जातं, पूजनीय का म्हटलं जातं, किंवा साध्या भाषेमध्ये झाडांचे फायदे सांगा, हा साधा प्रश्न आहे आणि ह्या ठिकाणी तुम्हाला तो सॉल्व करायचा आहे. ओके, सम स्टुडंट मे बी से दॅट बिकॉज ऑफ ट्रीज आर गिव अस फ्रुट्स, फ्लावर्स, फूड्स, वूड, शेल्टर, medicines and various types of the other things. That's why. Yes, those students are correct. Now it is a proper answer of this one. We expect four points from you. Some people say that trees give us joy, some people say that tree give us food, shelter, wood, and many others, leaves, medicine, like that we can add such a points. Is that clear? Okay, good. Now come on the next question. Which is the second question? The second question is, column A shows your involvement in a growing a tree as well as the stages in the life of a tree. Column B shows the feeling of experience at all stages. Match them appropriately. Means, in short, we can say that there is one table of data and there are two columns. In the A column, they mention the stages of the growing of the trees. Okay. And in the B column, they mention the feelings of the human being. Okay. Now match them appropriately. In Marathi, we can say that here, Prashna madhya asa sangilele hai ki एक स्टेज दिलेला आहे कशाची, ग्रोईंग अ ट्री. ओके, ट्रीची वाढ कशा पद्धतीनं होते ते मेन्शन केलेलं आहे. आणि बी कॉलममध्ये काय केलेलं आहे, आपल्या फिलिंग्स दिलेले आहेत, ह्युमन्स फिलिंग्स या ठिकाणी मेन्शन केलेले आहेत. मग आता ह्या ज्या काय फिलिंग्स आहेत, ओके, ह्या ज्या फिलिंग्स आहेत त्या काय करायच्या आपल्याला, ह्या एक कॉलमशी मॅच करायच्या आहेत. मग आता कोणत्या तयारी घ्या थोडक्यात बॉय. But before we try to solve this question, here I would like to glance on the A section, A column. The first point is, you planted a sapling. To me, that's mean, in short, you saw a seed
और भी त्या ठिकाणी म्हणतो स्लॅपिंग म्हणजे काय रोम नाही तुम्ही एखादी बी पेरली किंवा एक ढापी त्या ठिकाणी तुम्ही ती लावली यू वॉटर द प्लांट इट इज अ सेकंड थर्ड यू सॉ द शूट मीन्स कोड द शूट फॉर द फर्स्ट टाइम मीन्स यू हॅव द फर्स्ट एक्सपिरियन्स दॅट वेन आफ्टर फ्यू टाइम्स आफ्टर फ्यू डेज यू सॉ दॅट देअर आर द वन स्मॉल शूट ऑफ दिस प्लांट आणि त्या ठिकाणी त्या झाडाचं छोटंसं शूट म्हणजे खोड असलेलं आपलं दिसतं यू फेंच द प्लांट तुम्ही त्याला कुंपण घालता यू प्रोटेक्ट युअर प्लांट्स द प्लांट ग्रॅज्युअली सॉ लश ग्रीन लिव्ह ग्रो ऑन इट त्या ठिकाणी त्याला छोटी छोटी पाली फुटलेली या ठिकाणी आपल्याला दिसून येते सिक्स नंबरला आहे ट्री द ट्री हॅड अ बर्ड्स टू त्या ठिकाणी छोट्या छोट्या कळ्या या ठिकाणी येताना दिसतात आपल्याला आणि लास्ट पॉईंट आहे द बर्ड्स मेड अ नेस्ट ऑन द ट्री विच वॉज फुल्ली ग्रोन अँड लॅडन विथ द फ्लावर्स लॅडन व्हॉट इज द मिनिंग ऑफ द लॅडन झुकणे वाकणे एखाद्या भाराने ते खाली वाकतं म्हणजे समजा एका आंब्याची फांदी असते आणि त्या झाडाला खूप आंबे लागले असं ते वजनानं काय होतं ते झाड खाली असं वाकतं लॅडन म्हणजे वाकणे ओके अशा पद्धतीने सेवन स्टेजेस कोणकोणते ते बघा तुम्ही झाड लावलं ओके त्यानंतर तुम्ही त्याला पाणी या ठिकाणी घातलं ओके त्यानंतर पाणी घातल्यानंतर ते झाड हळूहळू वाढू लागलं ते झाड जसं वाढेल त्यानुसार त्याला बऱ्यापैकी पालवी येऊ लागली आणि त्याचं प्रोटेक्ट करण्यासाठी तुम्ही त्याला कुंपण घातलं काही दिवसानं त्याला पालवी खूप पाणी आलेली दिसून येतात तुम्हाला फांद्या भरपूर दिसतात त्या ठिकाणी पालवी येतात त्यानंतर त्याला कळ्या फुले आलेली दिसतात आणि शेवटी त्या छोट्याशा रोपाचं रूपांतर एका मोठ्या वटवृक्षामध्ये झालेलं आपल्याला दिसत येतं एक मोठ्या झाडामध्ये त्याचं रूपांतर झालेलं आपल्याला दिसून येतं हे झालं काय हे आपलं काय या ठिकाणी आपण म्हणू शकतो तर या ठिकाणी ग्रोईंग अ ट्री या ठिकाणी असं आपण म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही ओके आता बी कॉलममध्ये काय आहे तर बी कॉलममध्ये काय करायचं तुम्हाला प्रॉपरली या ठिकाणी एज काय आहे यू प्लांटेड अ स्लॅपलिंग सर उत्तर काय येणार आहे या ठिकाणी ते आपण या ठिकाणी थोडक्यात बघणार आहोत काय येणार आहे उत्तर यू कॅन टेक युअर ओन टाईम मे द राईट आन्सर इज दॅट यू वॉन्टेड टू मेक अ हंबल बिगिनिंग तुम्हाला एक चांगल्या पद्धतीने सुरुवात करायची आहे इन द सेकंड यू वॉटर द प्लांट त्याचं काय येणार आहे त्याचं आपण सांगू शकतो यू केअर फॉर इट काय आपण म्हणू शकतो यू केअर फॉर इट तुम्ही त्याला काय करता काळजी घेता ओके ना वॉटर केला म्हणजे पाणी आपण घातलं बिगिनिंग बी रोवली सुरुवात झाली वॉटर केलं काळजी म्हणून ते बी जगलं पाहिजे झाड जगलं पाहिजे त्यासाठी पाणी या ठिकाणी वापरलेलं आहे थर्ड पॉईंट यू सॉ द शूट ॲट द फर्स्ट टाइम त्या ठिकाणी आपण काय लागतो गिव यू अ फिलिंग ऑफ जॉय टू सी द प्रॉमिसिंग प्रॉमिसिंग फ्युचर्स म्हणजे ह्या ठिकाणी तुमच्या काय लक्षात येतं की या ठिकाणी मस्तपैकी चांगले फ्युचर्स या ठिकाणी तुम्हाला दिसतात कारण काय त्यांनी शूट तयार झालेलं आहे एक खोड झालेला आहे आणि खोड तयार झाल्यामुळे काय झालं की या ठिकाणी बऱ्यापैकी तुम्हाला चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सुरुवात झालेली आपल्याला दिसून येते ना नंबर फोर यू फेन्स द प्लांट त्याला एक नाही यू मोटिव्ह वॉज प्रोटेक्ट इट युअर मोटिव्ह वॉज टू प्रोटेक्ट तुम्ही फेन्स करता म्हणजे काय कुंपण घालता म्हणजे या ठिकाणी आपण म्हणू शकतो यू मोटिव्ह वॉज प्रोटेक्ट देतो आपण त्याला संरक्षण देतो असं आपण म्हणू शकतो नंबर फायला आहे या ठिकाणी द प्लांट ग्रॅज्युअली सॉ लश ग्रीन असं या ठिकाणी आपण म्हणू शकतो तर त्या ठिकाणी आपण हे लिहितो द कलर सिम्बॉलिझिंग लाईफ गेव युअर फिलिंग ऑफ होप्स असं म्हणू शकतो आणि सहा आणि सात नंबरचे आहे ते त्या ठिकाणी आपण म्हणू शकतो सहा नंबरला कोणता आपण आकडा देऊ शकतो तर सहा नंबरला आपण बी उत्तर त्याचं येतं आणि सहा नंबर सात नंबरला येतं उत्तर सी येतं हे सगळे एक्झरसाईज तुम्ही घरी सॉल्व करायचे आहेत आणि जर त्याबद्दल काही जर तुम्हाला डाऊट वाटत असतील तर नक्कीच माझ्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही पर्सनली मॅसेज टाकू शकतात ओके